हॅलो गाईज, केक हाऊस 204 या आपल्या यूट्यूब चॅनलवरून प्रणाली पाटील म्हणजे सगळ्यांचं खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज आपण ग्रॅव्हिटी केक बनवतोय. ग्रॅव्हिटी केक आय थिंक तुम्ही पहिल्यांदा ऐकलं असेल किंवा तुम्हाला माहीतही असेल. तर ग्रॅव्हिटी केक म्हणजे एखादी वस्तू किंवा पॅकेट असतं ते असं आपण उलटं ठेवतो आणि त्याच्यामधून खूप साऱ्या वस्तू म्हणजे त्यातलंच प्रोडक्ट असं बाहेर पडताना दाखवतात. फॉर एक्झाम्पल सपोज मॅगी आहे तर मॅगीचं पॅकेट असं उलटं ठेवतात आणि मॅगी त्याच्यातून पडलेली असं दाखवतात. तर हे केक कसं बनवतात हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्यासाठी आपण आज यूज करणार आहोत ओरिओ बिस्किट. अरे बिस्किट कुठे गेलं दाखवते तुम्हाला.
ग्रॅव्हिटी केक बनवला. कसा बनवला हे तुम्ही पाहिलंच असेल. तर ह्या केकची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.